गणगणगणात बोते. आई खूप काही करते या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजकाल स्वास्थ्य म्हणजे एक खूप महत्त्वाचा विषय झालेला आहे आणि आजार होऊन बरा होण्यापेक्षा आजार होऊ नये म्हणून घेतलेली काळजी कधीही चांगली. त्यासाठी मी तुम्हाला घरच्या साहित्यामध्ये आणि घरच्या घरी एक बनवला जाणारा काढा किंवा आपण त्याला इंग्लिशमध्ये इम्युनिटी बूस्टर म्हणू काढा सांगणार आहे. त्यापूर्वी असेच वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग हा काढा कसा बनवायचा आपण पाहू. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा लागणार तुळशीची काही पानं, 7-8 पानं आहेत. मित्रांनो, तुळशी खूप पवित्र असते आणि शुद्ध असते. 5-7 लवंग लागणार आहेत. लवंग ही गरम असते, त्यामुळं सर्दी खोकल्यामध्ये आपल्याला तिचा फायदा होतो. त्यानंतर आपल्याला 4-5 मिरे लागणार आहेत. मिऱ्यांमध्ये भरपूर विटॅमिन्स असतात, A, C, E, K, B. त्यानंतर आपल्याला 4-5 दालचिनीचे तुकडे लागणार आहेत. दालचिनी ही आपली पाचनसंस्था सुधारते. आणि आपल्याला लागणार आहे 2 चमचे गूळ. गुळामध्ये पाचन क्षमता असते, तसंच पोटाच्या अनेक समस्यांसाठी गूळ फार उपयोगी. मी दालचिनी, लवंग, मिरे बारीक कुटून घेतलेले आहेत. चला तर मग आपण बघूया काढा कसा बनवायचा. सर्वप्रथम मी पातेल्यामध्ये 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये तुळशीचे बारीक बारीक तुकडे करून तुळशीची पानं मी त्यामध्ये टाकलेली आहेत सगळ्यात पहिल्यांदा. नंतर मी जो आपण चुरा करून घेतला होता, दालचिनी, मिरे वगैरे, त्या सगळ्याचा चुरा टाकलेला आहे. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकणार आहे गूळ. गूळ खाल्ल्यामुळं घसा खवखवणं, जळजळ होणं यासारख्या अनेक समस्यांना प्रतिबंध लागतो. गूळ हा अतिशय गुळाचा आपल्याला पचनासाठी खूप फायदा होतो. बघा, आपला काढा आता हळूहळू उकळायला लागलेला आहे. खूप उकळायला लागलं. हे मिश्रण आपल्याला अर्ध होईपर्यंत उकळायचं आहे. हा काढा मी अर्ध मिश्रण होईपर्यंत उकळून घेतलेला आहे. बघा, आता तो मी गाळून घेतलेला आहे. घरातल्या सगळ्यांनी लहानाने मोठ्यांनी पिला तर आपल्याला निरोगी राहण्यास खूप मदत होईल, खूप फायदा होईल. हा काढा तुम्ही बनवा, प्या. जर सर्दी खोकला वगैरे झाला असेल तर जरूर बनवून प्या. तुम्हाला खूप फायदा होईल. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा जो चुरा राहिला आहे आपला गाळून, तो तुम्ही भाजीतसुद्धा घालू शकता. हा काढा बनवा, प्या, मला सांगा. स्वतःच्या आरोग्याचे रक्षक स्वतःच बना.